बिर्याणी वाटतं बिर्याणी. डायरेक्ट मोड ऐक माझा. अरे बाबा बेकार ती तू डायरेक्ट अशी मोड. आम्हाला माहित आहे आम्ही त्याला खाऊ. असलो हा तो दणका डालते. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, नवीन सोसायटीमध्ये आणि नवीन घरात आमचं जो पहिलोच व्लॉग आहे. आम्ही लय एक्सायटेड आहोत आणि तुम्ही आमच्या व्हिडिओ का भरभरून प्रेम दिलास आणि आमच्या नवीन घरासाठी म्हणजे आम्ही लवकरात लवकर आमचं स्वतःचं घर घेऊ खाऊया अशी देवाकडे तुम्ही लय जणांनी प्रार्थना केलास, लय शुभेच्छा दिलास. खरंच म्हणजे एवढे कमेंट वाचून आम्ही भारावून गेलो मंडळी. नवीन घरात इलो आणि नवीन घरात पहिल्यांदा व्हिडिओ बनवतो, लय एक्सायटेड आहो. आता दीपालिका सांगितलंय की नवीन घरात नवीन रेसिपी दाखव. तर दीपाली आज बनवणार आहे खेकडा राईस. तर त्याच्यासाठी आम्ही क्रॅप हावऱ्यावाल्याकडसून मागवलो. त्याचा नंबर तुमका तर स्क्रीनवर देईन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देईन. त्यांचा इंस्टाग्राम पेज पण आहे, ते पण तुम्ही DM करू शकतास किंवा नंबर देते त्यांना कॉल करू शकतास. एकदम वसईचे ताजे खेकडे असतात, एकदम फ्रेश. तुमच्या प्रेम जर असं राहिला, तुमचे आशीर्वाद असे राहिले तर एक दिवस असा आम्ही स्वतःच्या घरात जाऊ आणि ते जाऊन लॉग बनवू. तर असं प्रेम ठेवा. चला आता आमचे मासे पण येतील, ते बघूया आणि बनवूया. चला पार्सल आलेलं आहे आमचे खेकडे आणि मासे. अरे विरारवरून वसई गाईस इतने मासे. तर गाईस आता आपण मासे बघायला जाऊया. तर मंडळी, नवीन घरात नवीन किचनमध्ये दीपाली आज बनवणार मासे. दीपाली कसं वाटतं? म्हणजे आतापर्यंत 2-4 दिवस व्हेजच बनवले दीपाली आणि आज फर्स्ट टाइम दीपाली मासे बनवणार आहे. आई शपथ, नको केवढं मोठं खेकडो. बापरे, नको केवढं मोठं खेकडो होतो. म्हणजे आतापर्यंत मी एवढं खेकडो बघितलंय ना. मागच्या वेळी पण हाणलं होतं, तो एवढं नव्हतो. आणि हे पापलेट आहात, हे बघा 2 पापलेट दिलेले. हे 2 पापलेट आम्ही सारासाठी मागवलं आणि सर्व पॅकिंग वगैरे व्यवस्थित असतं. आणि हे बघा, हे प्रॉन्स आणि ह्याच्यात ते छोटे खेकडे लाईव्हच असते. हे छोटे खेकडे आणलेले आहेत. हे राईस बनवू का आमचं. अरे पण हे लपडं झाला आपले गांधीनगर का आपण रवायचे थे. सर्व माशावाले आपल्या सर्व ओळखीचे होते. गेल्यानंतर ते तोडून वगैरे द्यायचे खेकडे वगैरे सर्व. पण आता लय मोठा प्रॉब्लेम होणार आहे. आता शोधूचा लागणार आहे. गाईस अनंत मासेवाले कोण असेल तर सांगा. हा, त्यांचा नंबर पाठवा आमका. माशावाले पण लांब झाले ना. माशावाले लांब झाले माका. आम्ही ऑनलाईन मागवले. मला जाऊ का ना, ते वेळच नव्हतो. तर हे प्रॉन्स आहेत ना, मोठ्या बँक क्वालिटी म्हणतो ते. पण हे बघा प्रॉन्स बघा केवढे मोठे आहेत. ते एकदम फ्रेश असतात सर्व त्यांचं माल. माझ्या बोटापेक्षा पण मोठे. भावीजी, या कशात तुम्ही एक्साइटेड काय खाऊसाठी? खेकडा, पापलेट काय प्रॉन्स? खेकडा ते काय ऑप्शन विचारतच नाही, डायरेक्ट खेकडा. खेकडो काढ. 5 धारणा बसता आपले. हा खेकडा आपल्या भीती वाटते यार, लय मोठा खेकडो. ते फिल्टर का लावता पाय? फिल्टर का लावता पाय? तू केवढे पाय त्याचे. बापरे. गाईस आम्ही सेफ्टी ट्राय कर. सर्व फिल्टरला दाखव. पाय सोडायचे पण ट्राय करतोय तू. कशाला काय गाईस रामकृष्ण हरी. अरे तू पण टोप पण उचलता बापा केवढे मोठे डोळे पण केवढे मोठे. हा फोटो काढ. डोळे पण केवढे. आणि
अरे पाय हे बघ पकडला बघ. पकडलाय ना तुम्ही. अरे बापरे, हे काय ट्रॉलिंग बिलिंग पकडलं सर. ह्याला वाटतं बोलायचं नाही. कोणाचाही पप्पा तो इकडे डोळे फिरवता दिसलं काय. ते पण फुमून ते नाही बघ सोडत नाही. अरे बापरे, पप्पाला बेसिनमध्ये पकडलं. फेका. 1 किलो 40 40 ग्रॅम. 1.5 किलो सर्व हा तो बघा लय मोठं. लय मोठं बापरे, म्हणजे विचार पण करू शकत नाही एवढा 1.5 किलोचं आहे साधारण बघा. नको नको पाडवशात तो वजन आहे. टाकू अरे पाडवशात ते घरभर नाही, पाडवशात नाही. दाब काही गेला. पकड असा. हा हा तो शांत अरे आहे. सरळ कर, इकडे दाखवतो. हा गाई. भावीन धरल्या बाबा एकदाच. ह्याला जियाला दिलं मम्मी. पाय त्याने पण केवढे मोठे हा पाय. बाबा पकडत जळ. हे सर्व म्हावरा आहे दीपालीन काढल्या ही पापलेट आहात. त्याच्यानंतर ही अर्धा किलो कोलंबी, ही अर्धा किलो म्हणजे 1 किलो कोलंबी. आणि हो मोठो खेकडो 1.5 किलोचं. आणि हे छोटे खेकडे हे बघा. मी खेकडे साफ करू जाते, तू पापलेटचा सार बनव. आणि कोलंबीसाठी चिंगळा साफ करून ठेव. साफ चिंगळा करून ठेव. सुकी घालवे ना. हां सुकी का. खेकडा राईस आणि खेकड्याचं मोठं रस्सा. हम्म. मोठा ना खेकडा. हां हां चालेल. तर म्हणजे खेकडे तर मी घेऊन इलं आहे खाली. आणि आता बघूया कोण माशावाली भेटली तर त्याच्याकडसून साफ करून घेऊया. हो चालेल. तर या मावशीकडे आता मी इलं आहे. आणि खेकडो आणि हे अगे डायरेक्ट मोड ऐक माझा. अरे बाबा बेकार ती तू डायरेक्ट अशी मोड. आगरी आम्हाला माहित आहे, आम्ही अरे. त्याला खाऊ. ए बेटा बाबा सावकाश हा, मला भीती वाटते. हा हे मोड फक्त बस. ते मोडले ना मग जिंकलंस तू. हे बाबा डेंगूच खोलता, मला भीती वाटते. ए हातात वर नेऊ नको, हातात वर नेऊ नको. हा तोड ही पिशवी उचला जरा बातमी. बघा जीव सांभाळून आपला पोटापीठ सांभाळून. त्याला ताकद लागते सांगते ना तुम्हाला. तू डायरेक्ट तिला सोडलं आधी. हा मग सोडलं नाही तर मग कसं करणार. तिकडे नाही, ह्या साईडला करायचा. सावकाश. लय मोठं खेकडो आहे बापरे. दात बघ, हे दाढ आहेत, 2 दाढे आहेत, 3 आणि बाकीचे दात. काय करायचं. आणि हे छोटे जे खेकडे आहेत तो खेकडा राईससाठी आणलं. छोटे आहेत जरा. हे बघ पैतीला काहीतरी जातील. मुशीला 400ला जोडी द्यायची. तर म्हणजे फायनली खेकडे साफ करून आणलंय. आणि दीपाली खेकडे साफ करू किती रुपये मागितले आणि सांग. 500 रुपये खेकडे साफ करू. नाही पण ह्यांच्याकडे कशी ओळख नाही ना म्हणून. आणि तेवढी ताकद पण लागता, बघितलंय मी, मेहनत आहे ते का. पहिलं काय करते दीपाली. खेकडे धुवचे आहेत ना. हा खेकडे 2. आधी हे प्रॉन्स फोडणी घालते, नंतर खेकडे धुवले. ओके. कारण एकदा पाण्यातलं काढू आहे ना ते खेकडे. चांगले साफ करून घेते. तर म्हणजे दीपालीन आता कोलंबी हे केलंस ना, फोडणीत दिलंस. हो. आणि हाय पापलेटा धुवून घेतल्या ना. खेकड्या आणि आता मारून खेकडे आणला. काढतात. मारलेला ना बघ ना. हे काय मारलंय ना, मारून आणलंय. तोडून घ्यायचे ना आडे. ते बोलतो त्याच्यात पण मांस असता बोलतात. तू बोलली हा आणि त्याची अरे कोयतीची धार गेली एकदा मारल्यान ते. तो बोलतो मी आता नाही मारणार. मला जाऊ द्या, त्यांची रोजची करूची हे खेकड्यावर मारला ना तेव्हा धार गेली. खेकडा राईस साठी दीपालीन भात हे करून घेतला ना बॉईल. आणि हे आता गाळून घेता. हे काय वाटे काढतं घे काय. हे सारात टाकतंय कढीला ना त्याचं. हे सारा का. हो. आणि हे फ्राय साठी. आणि हे सुका करणारा खेकड्यांचा. तर हे डोकी विकी ती आमटी टाकूया. हा ते सर्व सारा टाकून घे. आणि सार होयात भात. जिया बघा माझा और काम करता. आणि त्या मोठा टीव्ही बघता. आज मम्मी का म्हणणार. आज लय करूच आहे ना. बघ किती बारीक कापतात. बोट कापू नको म्हणजे शिंगळा झालेली आहे. आणि सारा काय आता कड येता. आणि हाय सुका घालणार खेकडो. आणि
खेकडा राईस अजून बनवतो. बनवतो, हा. बापरे. वाजले 1:30. नाही 3 वाजता जे जेवायला भेटेल ना. अरे अरे बापरे. भेटा तीन भेटा, वाजता भेट. घाबरू नको. नाही ते लय झालं. सर्वच आहे ना. आणि दीपालीची आणि ह्यो मोठं खेकडा. वहिनी आणि भाव पण जेव घेणारा. हा. हे बघा मोठं खेकडा हे बापरे. पहिले टाकताय शिजा होय ना ते. आता पाणी टाकून शिजवून घेऊया ह्यो, कारण वाटपा शिजणार नाही. शिजत नाही ते, उचलत नाही दीपालिका. चमच्यात येत नाही कसे येणार थोडं मोठं. तर मंडळी फ्रायचे आहेत पापलेटा. एखादा रापला आहे आणि थोडी चिंगळा ठेवले, घाललाय होती चिंगळा. आणि हे हा क्रॅब राईससाठी छोटे छोटे क्रॅब आणि डेंगे छोटे छोटे सगळे भरलेले आहेत तसेच ठेवले. यांचे माशांचा एक हा की एकदम भरलेले असतात हा खेकडे. खेकडे वगैरे टेस्टी असतात. राईस टाकूया आपण, खेकडे शिजू देऊ जरा त्यासाठी आणि मासे भाजल्यानंतर. ओके. प्रॉन्स पण ठेवले. हे फ्राय करणार ना. हो हे फ्राय आता कांदा आणि टोमॅटो. कांदे आता टोमॅटो टाकते. कढीपत्तो ना, तेच पत्तो. हां हिला येतच नाही, शिकत नाही. तर मंडळी 1 चमचा काश्मीरी लाल, एवढेच तो बिर्याणी मसाला 3 मसाला टाकलाय. वा, मस्त स्मेल येईल. तो बिर्याणी मसाल्याचा स्मेल आहे. हां, चांगलं येतं ना स्मेल बिर्याणी करतो. चालेल. आणि हे छोटे आहेत ना त्यामुळे लवकर शिजणार म्हणून मी हे मसाल्यासाठी छोटे वापरतो. मोठ्याला शिजूकच वेळ गेलो. वा, भारीच वाटतात यार. ते टेक्स्चरच भारी दिसतात. तर मंडळी मस्तपैकी ते का मिक्स करून घेतलं. आता ही लाख हा ती पण टाकते ह्याच्यात. मग बिर्याणी लय चव येत वाटतं. आणि पाणी टाकते म्हणजे शिजतील. आणि आता हे खेकड्यांचा वाटप टाकूया. कांदा खोबऱ्याचा भाजलेला. हा, ते शिजले ना. शिजले आणि थोडं वाटपात पण शिजते. हां हां. तर मासे फ्राय करूया. हे मासे तर आता फ्राय करता दीपाली. हेच चम्मच. सब्जी पाहिजे तर सब्जी पण. काय त्यांना भूक लागली. आता काय करतील काय, तेव्हा 2:30 वाजले. ते खातात काय ना काय. हे माका पण देवा गायचा. शाबाश, थँक्यू. ह्या काकडीचं मग काय करायचं? टाकून खेकडे शिजले ते खेकडे शिजले आहेत मस्त. आटले आणि ह्याची ना त्याची लाख त्याची ग्रेव्ही बनली. आणि ह्याच्यात आता भात टाकणार ना. हो आता तर भात टाकणार. मग झालो खेकडा राईस. हे काय करतात आहे डोंबर घालतात. आता ह्याच्यात भात टाकून घेता. भात मिक्स करून घेता दीपाली. वा, मस्तच यार. बिर्याणी वाटतं, बिर्याणी. स्मेल पण जबरदस्त येतात. फ्लेवर पण आले ना. खेकड्याचा फ्लेवर पण हा, प्लस ते अंडी बिंडी पण टाकली होती खेकड्याचं. सर्व लाख टाकली होती. त्यामुळे लाख मोलाचा भात बनलेलो आहे. आता काय 2 मिनिटात व्हायचं. हां, हे पण आहे शिजत यात. मासे पण फ्राय करून झाल्यात आणि थोडेशा राहिल्यात. जे आहे लय काम करता बाबा. तर म्हणजे हाय जेवण तर आता बनवून झाला. आणि हाय भावी जे तो मामा आणि मामी इल्या हे बघा. आणि कियांश भाव पण इलो. तर सर्व मंडळी जेवक बसली आता. आणि भावी पण बसला. भावी पुढे ये. तर म्हणजे माझी आहे थाळी वाढलेली आहे, ती तुमका दाखवतोय काय काय आता. तर ह्या भाकरी, माशाचा सार, कोलंबी, सारातलो एक मासो, फ्रायचो एक तुकडी आणि भात. त्याच्यानंतर एक भलो मोठो डेंगो, बापरे. आणि खेकडा राईस. हे भात कमी आहे आणि नुसते खेकड्याचं जास्त. तर असा माझ्या वाट्या गेला. तर आता मी हा जेवण घेत.
तो बघा खेकडो कसलो हा तो बघा आणि भरलेलो हा पूर्ण बापरे. कसलो हा तो बघ या ह्या पण येऊ शकता असा हा बाई हा तो दणकट आग ते सी फूड बॉईल मध्ये कसं असतं कसवा अख्खो. भरलेलो कोळंबी मस्त काय हवा? कसली माशाची हवी? ते का बघा तर म्हणजे खेकडा राईस ट्राय करतोय दीपालीने बनवलेलो बिर्याणी बिर्याणी सारखं लागतं. एकदम भारी आहे. आणि त्याच्यात शिजलेला पण ना मस्त आहे. काय चांगला खेकडे चांगली. मी खेकडा खाल्ला. कसल्या ते खेकडे मग ते का ते खेकडे ते जे का खेकडा आहे का पुढे? संपलं नाही. दीपक काय चांगला सर्व चांगलं आहे. सर्वात चांगला अस्मिता खेकडे हे खेकडे लेवरच सर्व तो काय खात नाही. तो खेळता. खेकडे वगैरे मस्तपैकी खाऊन झाले आणि आम्ही आता बाहेर जातो. पण आज जेव्हा आमच्याकडे इली होती हिचो भाव आणि हिची भाऊज आहे तर तिची ओळख आता दीपाली करून देणार. दीपाली तुझ्या मंडळी हे माझा भाव हा आणि ही माझी भाऊच आहे. आणि इतके दिवस ही व्हिडिओ कशाक नाही येत होती ती तुम्ही विचारा. विचारा तुम्ही. आणि आज आम्ही त्यांना व्हिडिओ घेऊन इलो जबरदस्ती. आम्ही मासे खाऊ गेलो आणि सकाळपासून मासे शोधी होतो. मासे काही मिळत नाही. तर म्हणलं त्यांना समजलं आहे आज मासे पण दीपालीने एक सांगितलं तुमका आणि मोठे पुरले खाऊ घालू पण तुमका कॅमेरा समोर येऊचा लागा. आम्ही पण तास सांगला पहिले आमका कुर्ले आमका पुरले खाऊ द्यावा अगोदर नंतर झाला तरी आम्ही नंतर बोलू पण पहिले पुरले. त्याप्रमाणे बहिणी भावाका दिले आणि पुरले आणि त्याच्यानंतर बहीण आणि भाव आणि भाऊज आहे आता कॅमेरा समोर बोलूक तयार झाले. आता पैसे पण घेतो चार्जेबल कोलॅब आजचा ह्या कोलॅब ह्या माका वाटतं खेकड्यांवरती आमचा हे चार्जेस झालेला खेकडे दिल्यामुळे झालेला. आणि तो काय खेळताय हाय कियांश. कियांश इथे बघ. कियांश. हाय का हाय काय हाय. तो बिझी आहे खेळ. तर आता वरचेवर दीपाली आणि अस्मिता ही वरचेवर आता दिसते म्हणजे तसे ती यायची पण कॅमेऱ्याच्या आड जेवण जायचे पण कॅमेऱ्या समोर यायचे नाही. आज नवीन घर पण आहे म्हणजे नवीन घर पण आहे म्हणजे घर पण बघू झालं जेवण पण झालं मौका बी आहे दस्तूर बी आहे आणि ओळख पण आहे आणि तुमच्याशी आता ओळख झालेली आहे. आणि यो सक्को भावा दीपालीचं सक्को छोटो भाव त्याला भाव माहित आहे किंवा मोठो भाव तो. तर चला आता हे जातात आम्ही पण जाणार आहोत आणि संध्याकाळी तुमका भेटू. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे बाबू. हॅपी बर्थडे. कियांश हॅपी बर्थडे उद्या कियांशचा बर्थडे. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे कर. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे. तो जाऊच्या मूड मध्ये आता. बाय बाय. बाय. असं पडते तू. पडता रिक्षा. तर मंडळी सर्व आहे गार्डन मध्ये खेळतात तुम्ही हे बघू शकता. ह्या बघा सर्व अक्षरशः खेळतात त्यामुळे आता भावी जियाक पण खाली जाऊचं हट इलेलो तर आता आम्ही तयारी केलं आता खाली जाऊया. चला गाईज चल दीपाली. तर मंडळी भावी जियाका सायकल शिकूची हा त्यामुळे आम्ही आमच्या पोडियम का इलो आणि थंयच गार्डन पण हा. तर आता आम्ही जातो काय हय पण गार्डन हा तुम्ही बघू शकता. ह्या बघा हय पण मस्त गार्डन हा. पुढे क्लब हाऊस हा
आणि हाय भावीजाची बस येणार हां हाय शाळेची बस येणार हाय उभे राहणार या चौकात आणि हेच बिल्डिंग बिल्डिंग खालीच येणार आहे त्यामुळे बरं आधी चला ताबा गेला? ताबा खाई गेला आता आणि पोडियम का एवढी मोठी जागा आहे ना बापरे तुम्हाला दाखवतो हे बघा हे पोरा वगैरे सर्व खेळत असतात हय सायकल शिकू शकता भावी जी आणि हय 6व्या मजल्यावर आमची रूम हे बघा 3 आहे आमची आपल्या जाळी आहेत पूर्ण हे बघ 1 2 3 4 5 6 ती बघ ही बरोबर ही आमची रूम 6व्या मजल्यावर हे क्रिकेट खेळतात वाटतं ह्या आहे गार्डन पोडियम का आता आणि ह्याच्या मागे जाऊया ना आपण हे पूर्ण एवढा मैदान खाली आहे म्हणजे ह्या सर्व 3rd फ्लोअर का 2nd फ्लोअर का सॉरी ह्या 2nd फ्लोअर का एवढी मोठी जागा ही बघा तुम्ही बघू शकता जेवण झाला का तुझा तर म्हणजे जियाची सायकल आम्ही पार्किंग का ठेवलं आहे ती बघा तर सायकल ठेवलं पार्किंग का आणि हय आम्ही बसू गेलो दमलो होते जिया भावी दमली सायकल चालव तर आम्ही गार्डन का येऊन बसलो आणि ह्या गार्डन 2nd फ्लोअर का होय ना पोडियम का म्हणजे असं तुमका म्हणजे माका पण असं वाटत नाही की ह्या म्हणजे सिमेंटच्या कॉन्क्रीटवर 2nd फ्लोअर का असं वाटतं जमिनीवरच आहे असं हे बघा म्हणजे जिया का आम्ही सायकल शिकवलं जिया अजून 2-3 वेळा चालवल्या तर मस्तपैकी शिकात होय ना जिया चालवशील ना तर म्हणजे खेकडे वगैरे खाल्लं दीपक गेलो होतो अस्मिता इली होती म्हणजे याचे भाव आणि भाऊजाई मजा येईल आजचा दिवस असोच मस्त गेलो उद्यापासून आता माका कामावर भावी जिया शाळेत लॉग एवढ्यात येणार नाही आता व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का तोपर्यंत बाय जय महाराष्ट्र जेव्हा कोकण आपलाच असा आणि जेव्हा अनंतम पण आपलाच असा बाय